आम्ही दोघं रेडी झालो आणि निघालो टार्गेट टू कल्याण. सर्व फॅमिलीने ठरवलं की आज आपण गरबा लुक क्रिएट करूया. गरबा लुक रेडी केलाय, क्रिएट केलाय ऑल फॅमिली. आणि आता आम्ही निघालोय गरबा खेळण्यासाठी. तर बघा आम्ही कसा गरबा खेळतोय. आमची दीदी. स्टे ट्यून गाईज. तिथे घरी पोचलो, गरबा लुक क्रिएट केला, थोडा रील्स बनवल्या, शॉर्ट्स बनवल्या आणि मग बाहेर बघतो तर काय पाऊस. पण एवढं पावसातही आम्ही गरबा खेळलो. मुसळधार पाऊस होता आणि स्टार्ट टू एंड आम्ही गरबा खेळलो. आणि एवढा गरबा वगैरे खेळल्यानंतर बक्षीस तर आम्हाला भेटणारच आणि तेही आम्ही मिळवलं. आणि कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.